este învăită cu tritundă gala, la asta are bani, tăce țiulea, asta sunt cerți, iar tăți bani, tiulea, băia, carcă, garcea, da, garcea, cu trei tritundă gala, în baia, ce bietea, tăce bani, parte gala, tiulea, tit ca asta, uite, până până până. Ca să pantă gala, de-aia, la vadul la gătă, uite. Nu, ca așa, cu trei tritundă gatele, le lagă gale, le bani, acum de-a tăsă, zgheți, iete, ha? Că-i tărăi, băia. Ram Kishnari. Alo. Cum un chiar acai nu vei să înzoan la pun chiar. Vea. Rămi e cu baia rute, mai tăs, n-ai regărat, te tăpunul ta, ca ai sangă tău, n-ai tău gărat, le băga, ai plătări, punul ați lătări. Zergem la laule, nu ta, te ce mă lăs, mă rămi, eu lăs, n-ai. Vărăi, vărăi. E interviu. E te baba. Păi, băi, tarasă. Pun alea la suda garat, le man să ne dacă s-a îngot n-ai, că ai n-ai, băi, gătă, tari cât corun tiutia, ta s-a tiutia, s-a îngot suda n-ai, tu, mai ar să pun alea în suda s-a îngot în dai n-an la. Mă tari, făcută cam adă în deală, pai gen, te-an la. Cam chelă mă gile goară. Itcă n-a stai, pai în vara, va pagea pur ce astea, vă-ni cărit, et niște pista alea. Cam ăsta nu stai cărit, tata, mara che cara, căsă cara, tăsă cara. Mie nu este aici ar cărit. A plas n-a aici ar cărit cu nimănile, m-a trec ai grăză. Să strez aici ar cărit aici. Rani, cu regile, cai nu? Rani! E, Rani! Cai cărti gătă gătă? Ata vă sliu ai gărat tot. Aurit tot e. Agă, că ai aurit-o tine, ce ar mai rezonă până altă, asta mă zăpă, mă la până chiar ta culo o tu. În cam un cut cărunt, fii toate ca? Mie că de cut chiar ai. Mă? Mie că cut cărunt, mă, că e lăg le ei. Mâncarea cerging la laule la vata până în... Tu ți-a vrut, tu ce-ai ciucat, mă, n-ai zală. Mă la-i mai tine, te bagă cu de zon, mă la-i mai tine, mie n-ai cut chiar. Mie că așa lăgă rumează mobil asta, tu ce mobil lăgă așa la hat la-o. Mă pun alea, să nu ai că tot gara, pun vază te vizită, mă nu ai că aia te pun alea, pun ăsta ca ai, mă nu ai. Ăla e dislan, mă n-ai că ăla n-ai ala. Ca că te săcărită tu mi? Ha? Mă n-ai că ai gela, tăi nu uite, băiat, n-ai că te-ai gela. Ata pun alea, mă zi, vază, te mă la tierta zălu, pun la uite, sare să ca dorul, întări după ar pătăr, pun n-ai uțiliu la. În tu gara ce ate, tu-l călu n-ai că pun matari, ți-a vază te-i mă le. Mă, mai tu sunai ale la vază, le la ale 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 Să-l tic de băgă de tot dat sumbar. Rana, tu ți-l... Ha, fiind după arzali, tări urchip n-ai ca cai n-ai cărit rana, tu mândă te-l trebuie. Asta-i la n-ai golu aici, mă la ce fi la barba, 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 nu știi. Stai vii aici, tu vii eu. Îi băgi pe rana, că asta-i pară aici. Ha? Cam care să mă legea, azi văd mă că tu care ai la din vorbi tu, mără. Cam să mi-e sus. Gără, drăi, du par putur. Atât, tai e tena, tai la bun ochi, zara. Tai la vii cer tena. Pun alea la cam un cărt chiar la mun până azi varea până arată să înghit la naima la caie naima. Eu unde te alea tii să vii tu să vii sunt bără băgătii. Am băgă tu mă. Lăi tu mi vara bapa ce port ce gădă ande o. Laza întot n-ai tu mă lămă tare mă să sangă tu da n-ai tu. Până am schelos n-ai de ani. Păcă mă tare mă să caie pe ele lactă. Ghie la nii ele să-i lagă tu. În mă tare mă rușii n-o să n-ai. Pot să-l ută de mă tare mă rușii distă că mă stă că șir ută de tu mici. Ami n-ai cai chelă. Viceară ta în la eu. Tai tăslin tu tăsliț. Eu unde-n ta în la? Ha, ia unde chi? Cai raza mi să n-ai ghili, boleu te la băgă te teța mi să îmbară. Boleu te, ha? Boleu te, na. Ha, boleu. Mine, mage, mage, haka n-ai ege ta. Cam n-ai ege tu ce haka ni? Rost mă zbăt să dai ce rani. Mi n-a slăcat și acolo gândul bata țără te-a plăcut. Ai ce rani, că de poți. Mă curci o basa ai, ță, pairi o basa ai, bata mara ce-a icadea, te cadea. Mă înglezi zămă tu. Bata mara, n-a ta tu ce haka mare le-au răie aici n-ai. Bala chi, tu ce haka n-ai ege ca. El îți pai tine mana niți. Haka ce ai gărăză ca ai tine. Iaura calva kela, ia narăcetia. Kai calva kela ai? Mă gata. Auzi, bând căr calva filo mana ce n-ai tăslu. Basa kela ta, basa. Basa tena, tu kai să angai pai, mi bas narăcei. Tu mi lăzi n-o cună cochiere, tări kiti vi tu mi cuvai tagle în cătrale în amale, în kiti vi tu mi mânle în amără mă ce vaita uba rale, tări mă zvarle și umar mara în iet năstă. În mărăt năstă mi tu mă la viol. Tu mă la vătă ta să rasă n-aia să-n tăsă n-aia să kele, o matari, să tu mără.
नाही ते जाईन कुठं निघून पण जात नसती मी अगं एवढा हल्ली दिवस काढ डोंगर फाडाय डोंगर दगड फाडे तरी मी गेले नाही मालक गेला दुसऱ्या गावाला पोट भराय तरी लेकर बाळा घेऊन सांभाळ्या तिथं लहान लहान हा तशी काय मोकळी काही बघ ना जाऊन पवळीचा दगड आहे नाही पार गोघर बा पुतर आलेली मग परिकून बघ एवढ्या डोंगराला पवळी कशा घातल्या दगडाच्या तुम्ही फोडल्यात मग कोणी फोड्यात अजून नांदावा सुद्धा आहे अगं एर फोडायचं लागलं ना तर दगड फोडायचा म्हणलं की नांदावा सुद्धा म्हणायचा हे दगड फुटतोय का बघ गाणाने दगड फोड्यात एरीचं काम केलं तर हा ताईला बोलवा बोले तू सुरतला निघून गेला अगं म्हातारं मी लेकराला घेऊन केलं पाचवीला पोरग होत डोंगराला खड्डा खांदायला आम्ही होतं झाड लावाय खड्डा खांद्या टिकावानी हा फुकट कष्ट केले तवा दिसतंय काय तुम्हालाही हा आणि तुम्हाला वाटत हा म्हातारी नेता निघून जा कुठं बी म्हणजे आपलं राज्य होईल नसतीच जात मी एवढं केले कष्ट काय झालं म्हातारे फोन आल्याला माझ्या भावाचा तरीही सांगितला नाही पण आज बाऱ्या कट करून ठेवी ती घरातली घरात कळू नाही का माझ्या भावाने फोन केला म्हणल्यावर मला जायची म्हणल्यावर सांगायचं तू कुठं गेली इकडं का गेली सासूचं गाऱ्यानं करायला सांगाय वेगळ्या उठाय बसाय कुठं तरी नाही कुठं नाही त्यांनी मला फोन करून सांगितलं म्हणले कुठं सर्व केले पायी बसून येत काढू लागत का पायी बसवायला अगं काय असं असतं का कुठं हा तुम्ही मुदाम माझा जीव घेता मग माझं डोकं नाही हलायचं तर काय होईल तिळ तापलाय तुम्ही नको नको केलंय मला काय केलंय फोन आल्याला सुद्धा सांगत नाही तर का बोलत नाही तर नाही का तुमचं तुमचं चलत म्हातारील नको सांगाय एक कुत्री होती म्हातारील नको सांगाय म्हातारील नाही कळत नाही का नाही म्हातारी नाही शेणी बांडी कुत्री ही म्हणते म्हातारी नाही शेणी तिला शेणी पाहिजे म्हातारी अजून म्हातारी बोळी माझ्या लेकी देखता खुशाल म्हणती म्हातारी नाही शेणी म्हातारी नको कळून द्यायला मुकाट्या मुकाट्या व्यवहार करा आना करा खा म्हातारी नकोय मग म्हातारीचं दुखायला लागलं तर मी हक्का मारते पुतण्याला जवळ इकडं ये म्हणून तर मध्यात म्हातारी कायला ओरडती काय नू खुशाल गाड वाटवाट करीत येतात मध्यात घरी बसून लय अंग दुखत काय माणसाचं म्हातारे माणसाचं दुखत नाही का पहिलं कळत कुठून ऐकून आला तुम्ही काना काना बोलत म्हणत कुठून ऐकून आला माझी माझं एवढं कानाचं दड नाही बसला बसल्या बसल्या चलत येत ना बाता अगं तोंडा बोलत बाग मोरत सुद्धा नाही तुम्ही घरी बसले दुखत काय म्हातारीचा मग म्हातार बाळ्या दुखत नाही तर काय होत हात पायी हा कष्ट केलेले तितकं पहिलं अगं तुम्हाला आता होय ना गडोगडीला पळत दवाखान्यात एक काम केलं सर्दी खोकला आल्यावर दवाखान्यात नाही जात माणूस कुठं जात पहिल्या नव्हतं असं सहन करावं लागत होत आता मिनटा मिनटाला दवाखान्यात पळत म्हाताऱ्या माणसाचा हात पाय दुखलं म्हणजे कशाला दुखलं बसून जाय घेऊन ऐका आम्ही काही म्हणत नाही तुम्हाला तुम्ही मनानेच बडबड करतात तुम्हाला खरंच दवाखान्यात न्यावं लागल मला असं वाटतंय डोक्याच्या दवाखान्यात न्यावं लागलं हा आता कशी बोलली लाज वाटते का बोली तिने जीवाला जाण्याची नसते तर मनाची लाज धर आता डोक्याच्या दवाखान्यात न्यावं लागल डोक्याच्या दवाखान्यात म्हणजे तसं नाही म्हणायचं तिला दवाखान्यात नेऊ मग असं म्हणतोय आम्ही सकाळपासून काय तरी असं सध्या मनाने बोलावा तुमचं दुखत आहे ना काय पण डोक्याची मध्येच काही म्हणते हा डोक्याच्या दवाखान्यात तिला वाटत असन डोकं डागाव म्हणजे मग म्हातारीचं डोकं जाग्यावर राहील डोकं डागल्यावर जागाव येत मला तर नवीनच ऐकलंय डोकं डागलं मग आता कस काय म्हणली ती डोक्याच्या दवाखान्यात न्यावं लागल काय झालंय माझ्या डोक्याला तुम्हाला वायव झालाय तसं मला नाही झालं काय झालंय त्यांच्या डोक्याला काय म्हणली इथला हिता गेलाय फक्त बाकी काय नाही झालं त्या डोक्याचा मेंदू गुडघ्यात आला आहे ना म्हण अशी मन की तसाच बटर काय दाखवली सासू जर असं इज्जत धर अशी बोलू नको काय बी चाबऱ्यावानी मी काय चाबऱ्यावानी बोलते तिच्या बापान तसं शिकले अगं बाप जवळ बसल्या राहतात ते इकारी साप होता त्याचा सुद्धा दाभाड उच काटला नाही बांडा कुत्रा गप बसला ते सुद्धा हा झाडा झडती घेतात लाजा वाटत नाही गाणा कोता देखता आई बापा देखता सुद्धा काय काय केलं बोलतात तुम्ही तडातडा काय केलं परत म्हणता कोण आहे इथं कोण आहे बडबड आता म्हणते हा डोक्यातला मेंदू गुडघ्यात आलाय त्याच्या गुडघ्यात मेंदू याला काय झालंय त्यांना आता सगळं सगळं बडबड चालू केली त्यांनी बघ आई म्हणजे ही रामाच्या पाऱ्यात ही जथोबाड चालू राहीन दिवस मावळता लक्ष्मी याचा टाईम झाला तरी तडातडा बोलत राहीन तरी आपण दात खेळ लावून घ्यायची गप्पच राहायचं आणि ह्यांचाच पावर बोलायचा आणि परत म्हणते डोक्यातला मेंदू गुडघ्यात आलाय वाटतंय
Urițile, lambie chiar corum bora, dacă căsătlic vaina, sasu, iată i chiar cara. Tu mă la pot n-a pava la ten fiedia in. Sunne minte tu mă la fiedia in, lei divas la gnar nai. Măsii ce singă măsii la mură, te magă nai tata. Tu mă la atâta să-mi le iată bură, te mi faida cărte, da, da, uite. Da, da, făcută tot, suata ce jiuan, uite, jaga ce jiuan, ai uite. În power suta n-ai care să uite, suata ce jiuan, loca ce jiuan. Mina e tot bună, da? Am căi bolă, tăi, mă dă nici răs la isă, gră, n-am la bolă, tăi. Mă ti mana ne ai cle, monu naste, mi a tot oanda bolte, na? Ha, bă, că ce bolă ti? Mugli mirci na tăia țar țar cărti, dar a? Ia că nimeni le stigă vasa ta sa sub bolă ti, nu o bolă. Tu mi, în tine, mugli mirci țar țar cărti, tu mi bita bine, dar ai ce să cunu da, ca să mă tiza. Păi na, hai aja tai mai tiasa, să angla ragă, voi, na, că parte uți. O tai ca n-ai băc? Păi domn asta, mansala. Bar, da, ha, am mi bătut. Bun, că ca ai băulit ti, da. Bătut ghi mi bi. Ha, băg na. Eu nu ca ati caru, ati car dan tita mati. Tum sa baga, lea cu da gheala e, lea cu da gheala e, baga. Ikiti dusa ca pările, ca ai, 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 tu mal dea nati ei. Ca ai? Ma, ca cal sa aca capata mea ustu-mi dacle, maga asti din dacle, zamla nasta ca? Ha, zamla asta. Ta ca ai ciute na, tode ce ni, e nita oriz bad, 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 माझी कसुटी किती मुदाम कुत्रे चपटा पाय देतो कुत्र बोकाय लावायचं आओ आता जे माणसांचे परवती तशी हा हाय ना लोकाचं कष्ट घेयचं हडबाड घेयच हाय नाही तेवढं म्हाताऱ्या माणसाचं आणि मग आपण चालायचं माझं लग्न मी बोलले कशा कधी माझं लग्न झालंस माग आता तू नाही बोलली तू दोन वर्ष सुद्धा कंप्लीट नाही झाले अजून तू चुरू चुरू बोलायला लागली सासूला माग किती तसं असतंस मागून आली आणि ती काढ झाली का ना मागून आली ना म्हणून एवढा पावर ती अगं आधी बोलत ती मोरच ती सगळ्याच्या आधी झाला मला तुम्ही मला आधी मला लग्न झालं त्रास दिलेला आहे त्याच्यामुळे तुम्हालाच फळ येते आता पण मला वाटलं का ती भोगा लागतं खाली भेटतं हा मग ती तुम्हालाच भेटलं असं आहे वय मग आता काय पण मला नव्हती ना एवढी सासू आपण सासून कवा सासून तपलं दाखवलं नाही सासरा म्हणून तुम्ही आम्हा सासूलाच करता नाही का पण माझी तुम्ही कसोटी गेल्या मोकळ्या झाल्या म्हणेन तसं सासून वागले का वायपाट बोलले नाही एक शब्द सुद्धा म्हातारेल माघारी बोलले नाही मी वीस वर्ष म्हातारे जाग्यावाची बसून होती डोळा गेलता मात सळांतरी मी बोलले नाही जाग्याव सार खाणं पिणं हातात द्यावा लागत होतं आम्ही बी करू त्याच्यात काय येऊ तुम्ही वाट बघू नाही तर नाही का मग तसेच म्हातारी व्हावं मग तुम्ही करायचं नाही नाही तसं थकले आम्ही बी करू तुमचं असं म्हणायचं तुमचं तुमचं सांगत ना वान गुण म्हणलं तुमचं वान गुण सांगतात ना तुमची कसाबाची आऊला दागन तुम्ही घालायच्या बसून चारा पाणी हा तुम्ही वाट बघू नाही तर कवा मारता उलट मारतात काय लोकाची मेले त्यांचं काय काम राहिलं काय मग तुमच्या वाचून तुम्ही मेल्याव काय राहीन काय अगं तुम्ही वाट बघू नाही तर माझी नाही होऊन पडतात त्या सगळ्याला जायचं एक दिवस असं कोणीच नाही आहे जगात की राहायला आले आम्हाला बी जायचंय मग जायचंय पण जायच्या परीने जावं लागतं ना जरा त्याला टाइम टेबल आहे आता उठण झालं लगेच पण तुम्हाला तोवर कसोटी घ्यायची ना माझी काय कसोटी घेतली आम्ही काय कसोटी घेतो काय माहिती काय कसोटी घेतो घेतात हाडबाड बोलतात एक एक लाखाचं उत्तर देतात नाही होऊन पडत नाही घरचं करायचं गुरुंग कसोटी घेतात हालायचं नाही काय नाही काय सगळं ऐकतंय तरी मी कसोटी घेतो मग काय नेमकी कसोटी काय घेतो आम्ही आता मेंदू तर गेला गुडघ्यात डोक्यातला इथला गेला काय नाही डॉक्टर बोलावा लागन तिकडं न्यावा लागन डोक्याच्या दवाखान्यात म्हणजे जी दुखत आहे त्याला तिकडं नाही बघायचं हात पाय चमकत आहे ती नाही बघायचं मेंदू कुठं गेली पार ही मोरच बोलते ना अगोचर ही जणू 80 वर्षाची आपल्या आधीची आहे 80 का 82 वर्षाची झाला आमली कोणाटो तेव्हा मोरच बोलती बाप देखता सुद्धा माघारी बोलती नाही होऊन पडते बाप जवळ बसलाय तरी हा एवढी सुद्धा लाज नाही वाटली जीवाला माघारी काय बोलायचं त्याच्यात मी तोंड बोलते माग नाही बोलत नाही बरे ना किती कसोटी आणि मग बरं चांगलं बोल पाहून ती तुझ्याच मनाने बोलत तुझं आता आम्हाला बडबड करून झाली असं तर लेखाचं बघावा रात्री फोन करून सांगितलंय मी येणार आहे उद्याच्याला कधी येणार आहे येईन की मग त्याचं काय तुला आलं मध्ये येईन तो आपला गाडी गुडी हुकली असं येईन त्याला लागत टाइम टेबल आता कर्मायचं काय त्याच्यात नाही लागली तुला म्हणून म्हणलं आता म्हणलं येईना म्हणून म्हणलं हा त्याला काहीतरी खुसपाट काढायचं म्हणलं लगेच सांगत ती बघा ना तुमचा लेखा आला का तरी नवऱ्याची सासू विषयी काय कान भरायचे काय म्हणलं भाऊजींचे भाऊजींचे काय कान भरायचे भरायचे त्याच्यामुळे चालले तसं चढ होतार तिचं बोलणं कसं आहे ना म्हणते बघा ना रात्रीच म्हणले येईन ना अजून पत्त्या नाही मग आता रात्री फोन करून सांगितलंय फुगिरकीत मी सकाळ सकाळ येईन आणि अजून सकाळ नाही उघडली का काय माहिती येईन तर आपला झाला असन काय असन काम धंदा
काम धंद्याला गेलते का काम धंदा करणार येत नाही यांचं बोलूनच मला हसा येत देवाला गेले कधी वे लावायला गेले काय माहिती जायला माझ्या हाने गेले घरी तर सांगितलं देवाला गेलोय म्हणून आता काय माहिती कशाला गेलेत काय खरं नाही बाई बरं जाऊ दे आपण उचलून टाकूया आज इकडं तिकडं नेऊन टाकू चूल पेटाय होईल हाय का नाही ती गुरं नाही खात ना खात्यात नाही तर काय वाटत काय बोलत आता ती खात होईल मग खात टाकून बघ गुरांना खायला नाही जर शिकायला अगं एवढं खाते ती मला माहिती पकड ओले पण खात्यात आणि वाळल्या सुद्धा खात्यात खाऊ दे मग अगं वा पहिलं वैरण कसली होती वाळा काढ बा आले बाई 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 देवावाले आले उपाशी होते काय तिकडं खायला खायचे काय पैसे संपले जवळचे आमचे ना अगो बरं झालं बाबा आला आताच म्हणतो ती कवा यायची रात्रीची येईन म्हणले आले नाहीत कुणाच्या बागात चोरून फिरून आणलं का काय काय माहिती चोरून आणले चोरून काय जाणले नाही अडवणी तुम्ही बोललो नव्हतो भेटलो नव्हतो कोणा म्हणलं यावं भेटून आपलं इथं कोण बसले तुम्ही कणसं मी टाकलं तिथं हा बसलो बाबा काय करतो आता ही किती झाडं झाडती काम नाही हे कटल खुरपा विरपा दिलं सोडून येसा बसा देणे तुम्ही हा काय करू ठकरागू आले माझा दडना दडी खातोय अरे मागच्या मॅडम डॉक्टर सांगितलं दारू सोडून दे आणि केळं पेरू का झाड व्हायसाठी म्हणून केळं खातो पहिला साऱ्या वाटाने केळं आणि पेरू केळं आणि पेरू काम चालू केलंय माहितीये का आई तुला सांगतो रे केळं आणि पेरू केळं आणि पेरू नुसतं बाबा डॉक्टरने सांगितलं मला केळन पेरू का म्हणजे साऱ्या वाटाने केळन पेरू केळन पेरू नुसतं हेत खाताला पहिला कसा सुटला डॉक्टरने उली तिली खायला सांगितलं का सारखं सांगितलं पोट दुखच तर खाल्लं ते एखाद्या ह्याच्यासारखं राक्षसासारखं येऊन द्या येऊन द्या खायला मला वाटतं बाईक सुधारली असं पण ही सुधारणारच नाही अरे ती राणी ती माई लाडायची अरे आई का आणलं मग राणीला आणलं बॅग भरून आणलं बॅगेत आणलं ना काय पण गुलदस्ते अजून ते सांगायचं दवा मग बाई अरे डॉक्टर म्हणले दारू चोड नाही का आणि केळं पिळू का मग बॉडी होईन म्हणून दारू चोळली आता आणि नाही व्हायची की बॉडी होईन उंची नाही व्हायची आता उंचीचं काय करायचं आपल्याला हाय ते फुटबरच तेवढा मग ते का वाढणार थोडी काय मूर्तीला आणि पण कीर्तीला मान्य गावाशिवाय द्यायची एवढी माहिती आम्हाला शिव काय दारू बिरू कोण पिता दारू बिरू बघू पुढे बघायला दिवस येत दारू दारूला अजिबात हात लावत नाही बघू ना आम्ही तुम्हाला आता क्लिअर वाटतं तुम्हाला असं बोलू नाही ना लय वेळेस झाले बरं बाजरे तुमचे काय मत भांडणं बिणणं माणूसच्या वरती होत ना आलं विचारावं कसे बरे काय दिले सोडून पाणी बिन विचारावं आले तर आमच्या घरी काय देवाहून आधी आपल्या घरी जात असते तर लक्ष्मी आपल्या घरी जायची असते काय देवाहून आलं दुसऱ्याच्या घरी काय बोलून देणार नाही मला सोडायला वहिनी सोडाय बॅगेत किती वाज आहे अर्ध तिनं अर्ध मी धरलंय तिनं अर्ध तिनं धरलं जेसीबी जेसीबी आणली जेसीबी जत्रात होती होय रे आम्हाला घरी जायचं होतं पण तुम्ही बसले इथं म्हणलं काय चाललं त्याला डायरेक्ट इथे वावरात जाऊन भेटू म्हणलं बघ लोक डाणला बोलन पटन असं बोलत यात पण मला काय बारीक होत मला सांग ना तुम्ही बसले नसते मग काय रानात गहू झाले झाले अरे मत झाले पण खुरपाव कोणी बाबा कोणाला दोघे आहे ना तू सांगायचं खुरपे म्हणून नाही बाबा आपली ताकद नाही राहिली इच्छा नाही काय ताकद राहिली नाही सांगायची नाही जमली का तुला की एवढं लवकर ती माझं ऐकतच नाही ते अर्थी सांगायची काय गरज आहे काय बोळ्या दूध पेत्यात का त्या राहिले गेल्यापासून कशा बघ ना पाहिलं का खायला प्यायला बघतो कळत काय तुला काय कळत वहिनी तुला वहिनी असं म्हणतो तू त्यांना तर जीव लाव तू तुझ्या असं फेकून मारले जम का असं आता तरी तिचीच फेकून आणली राहू दे राहू दे राहू दे बघ देते का बोल बोलून आणि काय सांगतो काय म्हणी तर या मनाय बोलायसारख्या राहिल्या का ठांगळ गोड्या झाल्या त्यांना दवाखान्यात न्यायचंय पटकन जवा न्यायचा तवा नाही म्हातारीचा दुखतो हातापायाला मुंगे त्यात कवा सांगते मग मग सांगायला काय झालं तुला अरे त्यांना ह्या लावत म्हणलं तर तू अंडाला त्यांच्या काय होत नाही काय मटकेच असत तर फुटून गेला असत असं एवढी बडबड करते होते अरे तिच्या बापा देखता मला ती बोलत ती पुरत अनेक मला अशी बोलत बोलत तिचा बाप बघ बघ बापा देखता बोलली काय मला माघारी बघ तुझ्या समोर काय काय बोलत बघ मटकी असताना फुटून गेलं असतं बघ ही बघ ती त्याची वाट बघून येतो अबाड पटायची अशी बोलते होय तू आईला
मग काय पडत काय अरे तव्यातले मिरची आणि चरचर करते मोगली मिरची एवढी चरचर करते होय तुला नाही बाबा आणि काय लायले बोलली तू चांगला महिना झालाय बाहेर होतो मग बोलायला पाहिजे की नाही अयो महिना लागतो बाहेर मग मग वहिनी एकटा होता का घरी मग बाकीच नव्हते का घरी मग महिना भर काय येतं काय आता म्हणलं असतं पण दोघं देवाला गेलते मग हे काय वेगवेगळ्या ठिकाणी गेलते काय नाही होता ना सोबत येऊ कुठे मध्ये तपास लागा ना त्यांना फिरता फिरता चैट केली काय सांगायची भारी ना काय सांगाव सगळे पैसे खर्च केले तिने काम कष्ट केले तव भेटली चैन किती तोळ्याची काय काय कष्ट किती बरी नजर गेली बाय काय काय तुझी दारू सोडून दिली आम्ही दोघांनी पण दारू सोडून दिली सोडून दिली तरी म्हणलं काय शकता टोपीच घालू शकता एखाद्या आणि तुला माहितीये काय टंगड्या मोडलं ना त्याच्यानंतर त्याने दारू सोडून दिली त्याने मग किती नुकसान झालं माहिती तुला माहिती मग बरं झालं ते पाय नीट तरी झाला नाही तर बायको बी दिली नसती अरे आईचा आशीर्वाद असले मला काय होणार व्हायचं जायचंय एवढं लवकर माझ्या आई सारखं गळ्यात गुतून घेतलं बायकोच्या ताब्यात असं दुसऱ्याला खायचं पार खरडून एवढं चांगलं माहिती मला पाहिलं खरडून खायचं म्हणजे अरे आता त्यांचा दिवस आहे तर बाबा बोलू बोलू नका नाही कधीच तोंडात घालीन मला वाटलं असेल सुधारले असतील म्हणलं आमच्या मोठ्या वहिनी पण नाही सुधारणार त्याला ती सवय लागली मी आलो का हा मला आकलून लावा तेवढंच राहिलेले कधी आलो का ह्याला आकलून लावा एखादा पाहिलं गंदे लावले आमच्या घरी तुमच्या घरी आलो राहिले आता दोन तीन दिवस बरं आई मला सांगून यायचंय का नाही बाबा बरं आहे मपलं आता ह्यांचं कलकल ऐकूनच ह्यांचं बरं राहिले माथेच जा भाऊ कुठे वहिनी गाड्या घेतलं का वहिनी भाऊ कुठे गेलाय असं घरात नाही तर बाहेर ते ओरिजिनल ऍपल आहे ओरिजिनल 65,000 गाडे 65,000 आपण काय 7,000 नाही राहिलो कान फुटायला लागले 65,000 ऐकून कान फुटायला लागले मग जा घरी मग प्रसाद आणलाय ना प्रसाद आणलाय बॅगीत प्रसाद आणलं काय तू राईक राणी तुला हे आणलंय काय कानातले झुमके आणले आणि हार आणलाय कशाचा आणलाय सोन्याचा आणलाय का नकलीचा आणलाय नाही नाही सोन्याचं नाही ते आहे तू शांत कशाचा असू प्रेमाने आणलं ते घ्यावं माणसं त्याच्यात समाधान मान प्रेमाचं भाषेच कळत सोनं पाहिजे चांदी पाहिजे हे आजकालच्या बायांचं नाही अवघड आहे सोनं चांदी द्या डायमंडचं द्या नाही दिलं का कडू आणि दिलं का गोडा असं होय आई बरोबर आहे की नाही